किचन म्हटलं की म्हणजे फक्त स्वयंपाकच झाला का? म्हणजे दररोज फक्त भाकरी, चपात्या किंवा भाजी करणं म्हणजे झालं का काम? अजिबात नाही. किचन हा आपल्या आयुष्यामधला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्या आरोग्याच्या सर्व ज्या चांगल्या वाईट गोष्टी आहेत तर त्या आपल्या किचनपासून सुरू झालेल्या असतात. त्यामुळे आपलं किचन नीटनेटकं, स्वच्छ आणि सुंदर असावं आणि आपलं आरोग्यही चांगलं असावं असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. तर मैत्रिणींनो, किचन वाट्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टींची स्वच्छता करून ठेवायची जेणेकरून आपलं आरोग्य उत्तम राहणार आहे, जाणून घेऊयात. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञा मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या किचनमधली पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपली घासणी. आता जरी वॉशिंग मशीन आले असले तरी सुद्धा अनेक महिला अजूनही स्वतःच्या हातानेच भांडे घासतात आणि भांडे घासण्यासाठी आपण घासणीचा उपयोग तर करतोच. दिवसभरामध्ये आपण बऱ्याच वेळा स्वच्छ भांडे धुवून काढतो, परंतु ज्या घासणीने आपण भांडे घासतो ती घासणी मात्र धुवायची आपण विसरून जातो. यामुळे आपल्या घरामध्ये दुर्गंधित वास येतो, आपल्या भांड्यांचा सुद्धा वास येतो आणि बऱ्याच वेळेस आपल्या घासणींचा सुद्धा खूप घाण वास आलेला असतो. मग अशा वेळेस आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सर्वात प्रथम आपली घासणी आपल्याला स्वच्छ करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे, दिवसभरामध्ये कधीही एकदा तुम्ही हा उपयोग करायलाच हवा, एक तर सकाळी किंवा संध्याकाळी, परंतु आपली नियमितपणे घासणी मात्र स्वच्छ धुवून काढायची आहे. त्यासाठी गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 2 ते 15 मिनटं आपल्याला तशीच ती घासणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे आणि वाळू घालायची आहे. घासणी वाळल्याच्या नंतर आपल्याला परत ती उपयोगात आणायची आहे आणि त्याचबरोबर 1 महिना झाला की आपली घासणी आपल्याला फेकून द्यायची आहे आणि नवीन घासणी खरेदी करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच घासणीचा उपयोग कराल असं मला वाटतं. तर मैत्रिणी, ही ट्रिक्स कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या किचनमधली सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे डस्टबिन आणि आपल्या आरोग्यासाठी धोका असणारे आहे बरं का. कारण की डस्टबिनमध्ये आपण दिवसभरामध्ये जे काही खरकट आहे तर ते टाकत राहत असतो. भाजीपाला निवडल्याच्या नंतर भाजीपाल्यातली जे काही वेस्टेज आहे तर ती सुद्धा आपण डस्टबिनमध्ये टाकतो आणि घंटागाडीची वाट पाहत असतो. आता बऱ्याच वेळेस प्रत्येकाच्याच भागामध्ये दररोजच घंटागाडी येते असं नाही, एक दिवसाआड घंटागाडी आलेली असते आणि आपण जे काही खरकट जमा झालेलं आहे यामुळे मच्छर होतात किंवा किटाणू तयार होतात आणि ते डायरेक्ट आपल्या किचनमध्ये आलेले असतात. कारण की बऱ्याच वेळेस जी काही डस्टबिन आहेत तर ती आपल्या किचनच्या अगदी जवळ असते, कारण की आपल्याला ते टाकायला सोपं पडतं खरकाट वगैरे, हो का नाही. त्यासाठी मग आता काय करायचं आहे, दररोज न चुकता आपली डस्टबिनसुद्धा स्वच्छ करून घ्यायची आहेच. घंटागाडी तुमच्या आल्याच्या नंतर डस्टबिनमधली संपूर्ण घाण टाकून द्यायची आहे आणि लगेच आपल्या कामाला झुपायचं आहे, ते म्हणजे आपली डस्टबिन स्वच्छ करायला घ्यायची आहे. डस्टबिनसाठी सेपरेट एक घासणी ठेवायची आहे, ती सुद्धा घासणी नियमितपणे स्वच्छ करायची आहे आणि डस्टबिनसुद्धा. याच्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा इथे उपयोग करू शकता डस्टबिन स्वच्छ करण्यासाठी सुद्धा, आणि नसेल तर तुम्ही निरमा पावडर टाकून सुद्धा डस्टबिन स्वच्छ करू शकता. त्यानंतर 2 ते 3 थेंब डेटॉलचे टाकायचे आहे. 10 ते 15 मिनटं तसंच ते डेटॉल डस्टबिनमध्ये ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटानंतर ते पाणी ओतून द्यायचं आहे. डस्टबिन स्वच्छ धुवून काढायचे आहे, पुसून घ्यायचे आहे आणि ती आपल्या खरकाट टाकायला तयार करून ठेवायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी मोठी का होईना गॅलरी ही असतेच आणि खास करून ही गॅलरी आपल्या किचनमध्ये असते. त्यामागचं कारण म्हणजे जी काही हवा आतमध्ये येते आणि ती खेळती राहावी यासाठी बऱ्याच वेळेस किचनमध्येच गॅलरी असते. मग ही गॅलरी सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. दररोज नाही पण 2 ते 3 दिवस झाले की आपली गॅलरी स्वच्छ धुवून काढायची आहे. कारण की बऱ्याच वेळेस आपण डस्टबिन ठेवण्याची जी जागा आहे तर ती आपल्या गॅलरीमध्ये असते किचनच्या. मग तुमच्यासुद्धा किचनमध्ये जर गॅलरी असेल आणि तुम्ही सुद्धा तिथे जर डस्टबिन ठेवत असाल तर नियमितपणे तुम्ही तुमची गॅलरीसुद्धा स्वच्छ करून घेऊ शकता. आणि बऱ्याच वेळेस मला तर अशी सवय आहे की बऱ्याच वेळेस मी काय करते, जेव्हा मला भाजीपाला निवडायचा असतो तर मी तिथंच गॅलरीमध्ये बसून निवडत असते. त्यामुळे माझी गॅलरी प्रत्येक वेळेस स्वच्छही असतेच. तुम्ही सुद्धा तुमची गॅलरी नियमितपणे स्वच्छ करत चला. याने काय होईल, तुम्हाला सुद्धा थोड्या वेळ जर कधी बसावंसं वाटलं गॅलरीमध्ये तर तुम्ही गॅलरीमध्ये बसू शकता आणि तुमचं काम सुद्धा करू शकता. आपल्या जेव्हा आपण आरोग्याची काळजी घेतो तेव्हा आपल्याला सर्वात प्रथम आपला किचन वाटा आठवतो आणि आपण नियमितपणे एकदा का होईना आपण किचन वाटा स्वच्छ घासून पुसून ठेवत असतो. आणि पुसत असताना आपण जो कपडा वापरतो त्याच्याकडे मात्र आपण दुर्लक्ष करतो, जसं की आपण घासणीचं करतो अगदी तसंच आपण कपड्याचं सुद्धा करत असतो. त्यामुळे मैत्रिणी, नियमितपणे तुमचा किचन वाट्यावरचा कपडा सुद्धा स्वच्छ धुवून काढलाच पाहिजे. 2 ते 3 कपडे बाजूला ठेवायचे आहे. सकाळी वेगळा कपडा वापरायचा, संध्याकाळी वेगळा कपडा वापरायचा आणि ते दोन्ही स्वच्छ धुवून काढत जायचे आहेत. कारण की याच्यामध्ये सुद्धा बॅक्टेरिया तयार झालेले असतात किंवा दुर्गंधित वास सुद्धा आपल्या बऱ्याच वेळेस कपड्यामध्ये आलेला असतो. त्यामुळे दररोज न चुकता किचन वाट्यावरील जो कपडा आहे तो सुद्धा धुवून काढायचा आहे आणि तो सुद्धा डेटॉलच्या पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचा आहे. ही सुद्धा खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. किचन वाट्याच्या स्वच्छतेबरोबरच
गॅसवरील बर्नरसुद्धा स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. हे आरोग्यासाठी नाही, परंतु आपलं किचन ओटा स्वच्छ दिसावा यासाठी सुद्धा हे तुम्ही करू शकता. तर नियमितपणे काय करायचं आहे की आपले जे काही बर्नर आहेत किंवा गॅसवरील जे काही स्टँड आहेत तर ते आपल्याला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. कारण की बऱ्याच वेळेस घाईगडबडीमध्ये आपल्याकडून चहा ओतू जातो किंवा दूध सांडलं जातं आणि याने ते अस्वच्छ दिसायला सुरुवात होते. त्यामुळे नियमितपणे आपले स्टँड आणि बर्नर स्वच्छ धुवून काढायचे आहेत. आणि बऱ्याच वेळेस आपलं जे काही चहाची पावडर असते किंवा चहापत्ती असते तर ती त्या बर्नरमध्ये गुंतून पडते आणि आपला बर्नरसुद्धा स्लो चालतो. त्यामुळे बर्नरसुद्धा नियमितपणे स्वच्छ धुवून काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी करून आपला किचन ओटा स्वच्छ करू शकता आणि आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञा गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.